And the boat, the boat, yeah, cat, yeah, cat, yeah, child. Pin, pen, cat, पेन कुठे आहे? pen, अजून दाखव ना काय बोले डोर आहे मंकी आहे चिमणी आहे वाव आईस्क्रीम, आपली मिळाली बस, बस फिश, फिश फिश काय आहे ते सांगू ते मँगो कोणतं मँगो कुठे? चोल कुठे? मँगो हे काय आहे मोर, हे काय आहे नोल कप, हे काय कप छत्री, काय आहे मंकी मंकी हे कुठे मंकी? काय आहे मंकी आणखीन सन कुठे? छान हे छान काय हे छान मॅडम कुठे? मॅडम शाळेतली आणि पोरं पाय हे काय मॅडम, मॅडम हे काय मॅडम घर कुठे? घर हा, ऍपल कुठे? बॅट कुठे? कॅट कुठे? एलिफंट, फॅन कुठे? फॅन, ग्रेप्स कुठे? ग्रेप्स कुठे? ग्रेप्स डोळे कुठे? टायगर कुठे? टायगर कुठे?